26 नोव्हेंबर या संविधान दिनाचं औचित्य साधत शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे संविधान पूजनासह 26/11 या दहशतवादी हल्ल्यात शहीद जवानांना मानवंदना देत प्रतिमा पूजन करण्यात आले। सदर आयोजित कार्यक्रमाचे मालपूर येथील बॉर्डर ग्रुप तर्फे आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महावीर सिंह रावल, जिल्हा परिषद सदस्य हेमराज नाना, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत पवार, सुरेश इंदवे, सरपंच मच्छिंद्र शिंदे, नरेश सावंत, पत्रकार कमलेश पाटील, मीडिया प्रतिनिधि सुदाम महाजन आदि उपस्थित होते। 26 जानेवारी 1950 पासून चालायला लागला। मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या तरुणांना एकच सांगतो की आपल्या देशावर आतंकवादी दहशतवादी हल्ले हे सातत्याने होत आहेत आणि मागच्या 1-1.5 महिन्यापासून सुद्धा सातत्याने आतंकवादी हल्ले होत आहेत आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले किमान 5 ते 7 जवान शहीद झाले आणि संपूर्ण देशातनं किमान 15 ते 20 जवान या कालावधीमध्ये शहीद